सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. महिला आरक्षणावरून सध्या देशभर राजकीय गदारोळ सुरू आहे. काँग्रेस पक्ष महिला आरक्षणाच्या विरोधात असल्याचा आरोप केला जातोय, पण खरं काय आहे? काँग्रेसनं यावर आपली भूमिका अत्यंत आक्रमकपणे मांडली आहे. काँग्रेसच्या प्रदेश सचिव हुस्नबानू खलिपे यांनी कुडा MIDC विश्रामगृह इथं पत्रकार परिषदेत आपली भूमिका मांडली. खलिपे यांनी सांगितलंय 131वी घटना दुरुस्ती ही महिला आरक्षणासाठी नाही तर मतदारसंघ पुनर्रचनेसाठी आहे आणि आज मुद्द्यावरून काँग्रेसनं सरकारला धारेवर धरलंय. होता कारण 1989 साली मी तुम्हाला थोडी मागच्या गोष्टी सांगते. 1989 साली जेव्हा आमचे कैलासवासी राजीव गांधी पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी पंचायत राज विधेयकामध्ये हे महिला आरक्षणाचं विधेयक मांडलं होतं. परंतु त्यावेळेला काँग्रेसकडे राज्यसभेत 2/3 बहुमत नव्हतं. लोकसभेत पारित झालं परंतु राज्यसभेत ते पारित नाही झालं कारण भाजपने त्या ठिकाणी विरोध केला होता. त्यानंतर पंतप्रधान नरसिंह राव आले 92-93 साली बहुतेक, आणि पंतप्रधान नरसिंह राव आल्यानंतर नरसिंह रावांनी त्यावेळेला 33% आरक्षण सुरू केलं. हे काँग्रेसनेच केलं. राजीव गांधीजींच्या वेळेला पण काँग्रेसने केलं. नरसिंह रावच्या वेळेला पण काँग्रेसचंच ते हे होतं. आणि त्यानंतर हे 33% आरक्षण सोडा, मनमोहन सिंग आल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षण मनमोहन सिंगच्या सरकारने दिलंय. एवढं सगळं काँग्रेसने केलेलं असताना काँग्रेस महिला आरक्षणाच्या विरोधात आहे असा बागुलबुवा करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि ही ढोंगबाजी आहे. अशा प्रकारे काँग्रेसला बदनाम करण्याचे प्रयत्न ते चालू आहेत. ते प्रयत्न आम्ही हाणून पाडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यासाठीच तुमच्या समोर मी हे विषय मांडला आहे. आता दुसरं मी तुम्हाला सांगते, जास्त पक्षाचा विरोध आहे तो या पहिल्या डिलिमिटेशनला विरोध आहे. आता परिस्थिती अशी आहे की ही जी जनगणना वगैरे होते याच्यात आपल्या लक्षात आलं असेल की आपण जे दक्षिण भारतातली राज्य आहोत ती आपण सगळी जवळजवळ सुशिक्षित राज्य आहोत आणि आपण लोकसंख्येवर कंट्रोल केलेला आहे. परंतु जे उत्तर भारतातील राज्य आहे त्यांच्याकडे लोकसंख्येवर नियंत्रण अजूनपर्यंत झालेलं नाही. जर लोकसंख्येप्रमाणे जर घेतलं तर आपल्या दक्षिण भारतातल्या सीट्स या कमी होतील आणि उत्तर भारतातील सीट्स या जास्त होतील. म्हणजे प्रादेशिक असंतुलन होणार आहे आणि प्रादेशिक असंतुलनामुळे जे काही महत्वाचे निर्णय घ्यायचे आहेत ते फक्त उत्तर भारतातील लोकच घेतील. दक्षिण भारतात आपल्याला तेवढा संधी मिळणार नाही आणि त्यामुळे हा प्रादेशिक असमतोल जो होतोय त्यालाही काँग्रेस पक्षाचा विरोध आहे. उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगते की गोव्यातल्या ज्या 2 सीट आहेत ती गोव्यात एकच सीट होईल. जेव्हा हे 543 वरून 850 वर जातील तेव्हा UPतल्या सीट्स वाढतील 60-70, महाराष्ट्रातल्या 5 ते 6 सीट वाढतील फक्त, गोव्यातील 2 ची 1 होईल. असंच आपली जी खाली राष्ट्र आहेत केरळ वगैरे जे आहेत, कर्नाटक, यांच्या सगळ्यांच्या सीट कमी होणार आणि UP बिहारच्या सगळ्या सीट वाढतील कारण तेथे लोकसंख्येची डेन्सिटी जास्त आहे. आणि हा म्हणून आम्हाला प्रादेशिक असमतोल नको म्हणूनही आमचा त्याला विरोध आहे. सेकंडली, जर तुम्हाला द्यायचं होतं आरक्षण तर जे पूर्वीचे 543 होते त्याच्यात तुम्ही देऊ शकला असता, परंतु ते यांनी नाकारलं. 850 संख्या केली. 850 संख्येत काय झालंय? महिला खासदारांना जास्तीत जास्त 100 वाढतील परंतु पुरुष खासदारांची संख्या 200हून जास्त वाढणार आहे. मग हे आरक्षण कोणाचं झालं? महिलांचं झालं की पुरुषांसाठी झालं? हाही एक प्रश्न त्याच्यात उपस्थित होतो. याशिवाय आणि एक महत्वाचा मुद्दा आहे की डिलिमिटेशनचं कसं करणार आहे. डिलिमिटेशनसाठी जो आयोग निर्माण केला जातो तो एका पत्राने त्याची निर्मिती होते. पत्राने एका स्थापन केला जातो. केंद्र सरकारचं एक पत्र झालं, तो आयोग स्थापन झाला, मग निश्चितपणे तो आयोग त्यांच्या अंडर काम करेल ही पण एक भीती आहे. आणि याचं मी एक तुम्हाला उदाहरण सांगते. काश्मीरचं उदाहरण द्या. 2001च्या जनगणनेवर काश्मीरचं केलं गेलं. आसामचं पण तसंच झालं, त्यांचं मात्र 2011च्या जनगणनेवर केलं.
तर हे करताना त्यांनी काय केलं, ज्या ज्या ठिकाणी भाजपाची लोकसंख्या म्हणजे भाजपला जे फेवरेबल होईल असे त्यांनी त्या ठिकाणी मतदारसंघ पाडले. आणि ते मतदारसंघ तशा प्रकारे पाडल्यामुळे काही काही मतदारसंघ हे 25 लाखाचे झाले, काही काही मतदारसंघ हे 8 लाख लोकांचे झाले, काही काही मतदारसंघ त्यांनी 12-14 विधानसभा मतदारसंघाचा एक लोकसभा मतदारसंघ केला, तर काही काही ठिकाणी 5 ते 6 विधानसभा मतदारसंघाचा एक केला. म्हणजे त्याची काहीही नीटपणे असं त्यांना काहीही व्यवस्थितपणा नव्हता. जसं त्यांना वाटलं तसं करत गेले आणि त्याचा उपयोग त्यांना नंतर इलेक्शनला झाला. तर अशा प्रकारे सगळ्या ठिकाणी होऊ घेतलं तर तेही आपल्याला धोकादायक आहे आणि म्हणून त्यालाही काँग्रेस पक्षाचा विरोध आहे. तर अशा परिस्थितीत हे सर्व चालू असताना जर आम्हाला महिला आरक्षण जर ऑलरेडी जर आम्हाला पूर्वीच मिळालंय, 106व्या घटना दुरुस्तीप्रमाणे जर 2023 सालीच मिळालंय, तर मग हे महिला आरक्षणाचं नाव घेऊन हे पाठच्या दाराने जसं येतात तसं येण्याचा यांचा प्रयत्न होता. आणि इतक्या फास्ट 72 तासाचं पण त्यांना संधी नाही दिली. 3 वर्षाचं अधिवेशन घेतलं. आता अधिवेशन तर आता पुन्हा आलं असतं, पुढच्या अधिवेशनात घेऊ शकले असते, पण तो न घेता ते एकाएकी यांनी का घेतलं हा पण एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. 3 दिवसाचं विशेष अधिवेशन आणि भाजपना आणि त्यांच्या सहकारी पक्षांना माहित होतं की त्यांचं राज्यसभेत 2/3 बहुमत नाही आणि घटना दुरुस्ती जेव्हा करतात तेव्हा 2/3 बहुमत लागतं. तर त्यांना कल्पना होती की 2/3 बहुमत आपल्याकडे नाही, त्यामुळे हे विधेयक हे त्यांनी जे आणलं होतं ते मंजूर होणार नाही. हे माहीत असताना सुद्धा त्यांनी ते मांडलं. याच्या मागे त्यांचं हे होतं, मंजूर झालं तर आपलं, मंजूर नाही झालं तर काँग्रेस पक्षावर घालता येईल, की काँग्रेस पक्षाने आणि सहकारी पक्षाने ह्याला विरोध केला आणि ह्याचा उपयोग त्यांना येणाऱ्या 2 राज्यांच्या निवडणुकीमध्ये आणि संपूर्ण देशभर काँग्रेस विरोधी वातावरण तयार करण्यासाठी घेण्यात येईल. महिलांना काय काय दिलं? काँग्रेस पक्ष नेहमी महिलांच्या बाजूने उभा राहतो. महिलांना 33% आरक्षण काँग्रेसने दिलंय, महिलांना 50% आरक्षण काँग्रेसने दिलंय आणि विधिमंडळात काँग्रेसच्या काँग्रेसच्या सरोजिनी नायडूंनी त्यावेळेला ब्रिटिश सरकारकडे पण मागणी केली होती की त्यावेळेच्या जे प्रातिनिधिक मंडळ असायची त्याच्यामध्ये महिलांना संधी द्यावं. काँग्रेस पक्षाचे तुम्हाला माहित असतील अध्यक्षपदी एनी बेझंट होती, सरोजिनी नायडू होत्या, इंदिराजी गांधी होत्या काँग्रेसच्या अध्यक्षपदी, सोनियाजी गांधी होत्या. भाजपचे तर कोणी नव्हते अध्यक्षपदी, महिला कोणी काही ठेवली नव्हती. काँग्रेसने महिला पंतप्रधान दिले, काँग्रेसने महिला राष्ट्रपती दिले, काँग्रेसने महिला मुख्यमंत्री दिले, काँग्रेसने महिला लोकसभा अध्यक्ष दिले. काँग्रेस मग कशी महिला विरोधी असू शकते? आणि आपल्या राज्यामध्ये तर तुम्हाला माहित आहे महिला व बाल कल्याण विभाग हा काँग्रेस सत्तेवर असतानाच स्थापन केला गेला. काँग्रेसने निरनिराळ्या घटना दुरुस्त्या कायदे करून महिलांना पितृसत्ताक पद्धतीमध्ये संपत्तीमध्ये वाटप दिलंय. काँग्रेसने महिलांना नोकरीमध्ये दिलंय, नोकरीमध्ये आरक्षण दिलंय. राज्य महिला आयोग काँग्रेसने स्थापन केलाय. त्याच्याशिवाय मुलींना संपत्तीत वाटा, खरेदी विक्रीत पत्नीचं नाव, महिला बचत गटांची चळवळ, हे सर्व काँग्रेसने सुरू केलेलं आहे. त्यामुळे आज जो प्रोपोगंडा चाललाय की काँग्रेस महिला विरोधी आहे तो संपूर्णपणे चुकीचा आणि खोटारडा आहे. अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे आणि ती भूमिका मी आज तुमच्या समोर मांडत आहे. मुंबईसारख्या मोठ्या आर्थिक राजधानीच्या पहिल्या महापौर सुद्धा काँग्रेसनेच दिलेले आहे. तिथे सदस्य संख्या वाढून त्या ठिकाणी महाराष्ट्र असेल, केरळ असेल, डावी आघाडी आहे, तिथली सर्वात लोकसभेची खासदार संख्या कमी करू पाहिजे काँग्रेसला वाटते का? निश्चितपणे, आणि त्याला आम्ही प्रादेशिक असमतोल म्हणतोय. हे फक्त खासदारांच्या संख्येपुरतं नाही आहे. जेव्हा काही विविध योजना वगैरे काही येतील तर त्याचा जास्त फायदा हा वरच्या उत्तरेकडच्या राष्ट्रांना होतील, दक्षिणेकडची राष्ट्र त्याच्यामुळे मागे पडतील. आणि मी म्हणते आम्ही जेव्हा लोकसंख्या नियंत्रणात आणली, हा आमचा दोष आहे का?
त्याचा आम्हाला त्याचा आमच्यावर सूड उगवला जातोय का? कारण आमची लोकसंख्या कमी आहे. आम्ही लोकसंख्या नियंत्रणाला आम्ही साथ दिली, म्हणजे त्या ठिकाणचे वाढणार आणि त्या ठिकाणचे जास्त लोक मंत्री होतील, जास्त लोक खासदार होतील आणि आम्ही मागेच राहू ना सगळे. महाराष्ट्राचं जर कॅल्क्युलेशन बघितलं तर 5 ते 6च वाढतायत, जास्त वाढत नाहीये. गोव्याची तर 1 सीट कमीच होते, एकच राहते तिथे. मग हे प्रादेशिक असमतोल नाही का? महाराष्ट्रात वाढताय 6-7च वाढतायत, जास्त वाढत नाही. तुम्ही बघा ते कॅल्क्युलेशन. महाराष्ट्रात दावा करतायत 20 ते 30च्या पटीने वाढतंय. नाही वाढत आहे, नाही वाढत तेवढं. उत्तर प्रदेश आणि बिहार त्या तिकडे वाढतायत ना, त्याच्या दृष्टीने फार नगण्य वाढत. त्यानंतर पंतप्रधान मोदींनी देशाला संबोधित करताना काँग्रेसने विधेयकाची भ्रूणहत्या केल्याचं म्हटलं आणि तुमच्या काँग्रेसचा निषेध व्हायला लागला, विशेषतः राहुल गांधी. त्याच्यावेळी महाराष्ट्रामध्ये कुठे काँग्रेस दिसली नाही. आम्ही आज तुमच्या समोर त्याच्यासाठी आलो. एवढे दिवस आम्ही कुठे दिसली नाही काँग्रेस बॅक टू बॅक राहुल गांधींच्या बाजूने होत. आता आम्ही तुमच्याकडे येतोय ते आम्ही तुमची बाजू, आमची बाजू तुम्ही मांडावी याच्यासाठी आलोय. तुम्हाला खूप लेट झाल्यासारखं वाटत नाही? नाही, एवढं तर लेट नाही वाटत मला. आता तिथे भ्रूण हत्या वगैरे हे शब्द कितीतरी चुकीचे आहेत. भ्रूण हत्या तुम्ही कोणाला म्हणताय? जेव्हा सुरूच काँग्रेसने केलंय महिला आरक्षण, तेव्हा भ्रूण हत्या प्रश्नच नाही. हसण्यासारखा आहे विषय हा. भ्रूण हत्या झाली, भ्रूण कुठचं? ते जे झालंच आहे, आरक्षण ऑलरेडी झालेलं आहे, त्याला आता तुम्ही भ्रूण हत्या वगैरे नाव देऊन हे काही विचित्रच वाटतंय सगळं. आरक्षण ऑलरेडी झालंय. 2000 आपली 106वी घटना दुरुस्ती झाली, 2023ला झालंय. त्याच्यावर पार्लमेंटमध्ये सर्व पक्षांनी बहुमताने एकमताने केलंय. त्याच्यावर राष्ट्रपतींची सही झाली, सगळं झालंय, कायदा संमत झालाय. मग आता कुठची भ्रूण हत्या? मतदारसंघाचं फेर नियोजन पुनर्रचना करण्याचा जो डाव होता तो आम्ही मोडीस काढला, त्याला तुम्ही भ्रूण हत्या म्हणताय? विधेयकाची भ्रूणहत्या कसलं विधेयक? कसलं विधेयक? विधेयक कसलं ते? त्याला भ्रूण हत्या हा शब्द महिला कसा? आरक्षणाचं विधेयकच नव्हतं हे. हे जे विधेयक होतं ते महिला आरक्षणाचं नव्हतं. डिलिमिटेशन करून आपल्या फक्त लोक असलेल्या राज्यांची संख्या वाढवायची आणि आपली कायम. ही भूमिका मांडताना काँग्रेस कुठे दिसत नाहीये. आम्ही तर तुमच्याकडे आले, तसं प्रत्येक जिल्ह्यात आम्ही फिरतोय. कुठे दिसतच नाही महाराष्ट्रामध्ये, कुठे दिसत नाही. ना प्रदेशाध्यक्ष तुमचे दिसत आहेत, ना मेन लीडर दिसत आहेत काँग्रेसचे. मी आले ना तुमच्याकडे. 8 दिवसानंतर 8 दिवसानंतर आम्हाला जसे आदेश आले आम्ही आलो. सगळीकडे आम्ही फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस कमी पडतं असं वाटत नाही का? नाही, काँग्रेस कुठेच कमी पडत नाही. तुमची आता स्ट्रॅटेजी काय असणार? आमची स्ट्रॅटेजी ही आहे की महिला आरक्षण निश्चितपणे मिळणार आहे, मंजूर झालेलं आहे. त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांना 2026ला नाही दिलं, 2029ला, 2024ला नाही दिलं, 2029ला त्यांना आरक्षण द्यावंच लागणार आहे. आणि आमचं म्हणणं आहे, तुम्हाला जर 850 करता येत नसतील तर जे 543 आहेत त्याच्यात द्या ना. आता आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांचं पहिलं जे 33% दिलं, 33% देताना जी होती मत, जी लोक सदस्य संख्या जी होती त्याच्यातच दिलं ना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये. आता त्याच्यासाठी वाढवायची संख्या, ते पुरुष संख्या 200 वाढवायची, ती वाढवायची आणि नंतर द्यायचा, हा काही विषयच होऊ शकत नाही. आमचं म्हणणं आहे जे 543 आहेत त्याच्यात द्या, नाहीतर नव्याने जनगणना व्हा. आमचं मागणी जातनिहाय जनगणना व्हा, होऊ दे, त्याच्यात कोटा ठरू दे, त्याच्यात महिलांना तुम्ही द्या. काय देताय 33%, ते जो कायदा झालाय त्याच्याप्रमाणे द्या. डिलिमिटेशनला तुमचा विरोध आहे? हो, डिलिमिटेशन व्यवस्थित होऊ दे. हे असं गडबडीत नाही. गडबडीत तुम्ही विधेयक आणताय, गडबडीत तुम्ही मंजुरीला पाठवताय, तुम्हाला माहित आहे ते मंजूर होणार नाही. त्याला नाव तुम्ही देताय नारी शक्ती वंदन, ते नावाचा काही प्रश्नच येत नाही. ते नारी शक्ती वंदन नाही, ते त्याच्यात काही महिला आरक्षणाचा प्रश्नच नाहीये. मग त्याला का हा असा बागुलबुवा करतायत असं आमचं म्हणणं आहे. कोकणातून तुम्ही प्रेस घेताय महिला काँग्रेसच्या, ही लढाई तुम्ही महाराष्ट्रात काँग्रेस म्हणून नेणार आहात का? निश्चितपणे सुरू आहे आमची, सुरूच आहे. सगळीकडे सगळ्या जिल्ह्यांनी आहे. आज सगळ्या जिल्ह्यात प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे तुमच्या, आणि सगळीकडे प्रेस कॉन्फरन्स घेतोय.
मॅडम कसं भाजप ते यात्रा वगैरे काढतंय तसं काय तुमची जनजागृतीवर काय तुमचं भूमिका राहणार? जनजागृती आम्ही तुमच्या मार्फत करतोय, सुरुवात केली. आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जसजसं पुढे जाईल तसं होईल, परंतु लोक समजू नयेत की त्यांचं का ते करतायत तेच लोकांना समजलंय. आता ते आता संपूर्ण आता बघा दक्षिण भारतातील सगळीच राज्य आता ह्याला विरोध करायला लागली, सगळीकडनं सुरू आहे आणि सगळीकडे हे होणार आहे. लोकांच्या हा कावेबाजपणा लक्षात आलाय की आता हे ना त्यांनी किती मोर्चे काढले. कालचा मोर्चा तुम्ही बघितला असेल टीव्हीवर, किती ती एक महिला चिडली होती वगैरे. ते लोकांना कळून चुकलंय की हे काही खरं नाही. आणि कशासाठी हे करताय? जेव्हा 2000 कधी ते 106वी घटना दुरुस्ती झाली 2023ला, तेव्हा तुम्ही काढलेत मोर्चे, काढलेत, प्रेस घेतल्यात, सगळ्यांना सांगितलं, स्वतःची पाठ थोपटून घेतली, सगळं केलं, ते झालं होतं. मग परत आता काय? आणि काय म्हणून आता तो भ्रूण हत्या शब्दच मला विचित्र वाटला, खूप विचित्र वाटला. काय बोलायचं म्हणून काहीही बोलायचं.